नमस्कार, मी सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज आपण मालवणी पद्धतीमध्ये टोळ माशाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर चला मग सगळ्यात आधी आपण साहित्य बघूयात। टोळ माशाची करी कशी करायची ते। त्यासाठी आपल्याला किसलेलं ओलं खोबरं, हळद, संकेश्वरी मिरची, धने, टोमॅटो, कांदा, लसूण व तिरफळे हे सर्व तुम्हाला घ्यायचे आहेत। तर यामध्ये तुम्हाला मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत। त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मिरच्या, धने, लसूण, तिरफळ व थोडं पाणी घालून ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता लाल तिखट मस्त एकजीव झालेला आहे। हे तुम्ही एका भांड्यामध्ये काढून घ्या। त्यानंतर तुम्हाला आमटीला लागण्यासाठी टोमॅटो व कांदा बारीक चिरून मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ओलं खोबरं, 1 चमचा हळद, कांदा, टोमॅटो घालून थोडं पाणी घेऊन मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं आहे। तर दुसरीकडे टोळ मच्छीला साफ करून मस्तपैकी बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे। त्यानंतर गॅसवर पातेलं ठेवून थोडं फोडणीसाठी तेल तापत ठेवावे। त्यामध्ये थोड्या वेळाने बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा लालसर होईपर्यंत परतवावा। कांदा लालसर झाल्यावर त्यामध्ये आमटीसाठी केलेले चटणीचं मिश्रण टाकावे व त्यामध्ये थोडेसे पाणी टाकावं व नंतर मिक्सरच्या भांड्यातील चटणीचं पाणी टाकून आमटीमध्ये टाकायचं आहे। त्यानंतर तुमच्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त पाणी टाकून आमटी बनवायची आहे व हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे। तर यामध्ये चवीनुसार लाल तिखटचं मिश्रण टाकायचं आहे। तुम्हाला जेवढं तिखट हवं तेवढे तुम्ही टाकू शकता। त्यानंतर मिश्रण एकजीव करून घ्या। त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या। त्यानंतर त्या मालवणी कोकम चवीनुसार टाका। हे तुम्हाला बाजारामध्ये मिळून जातील। त्यानंतर तुम्हाला आमटीमध्ये एक मच्छीची तुकडी सोडायची आहे। मच्छीची तुकडी सोडल्यानंतर हळूहळू मिश्रण हलवा व हाय फ्लेमवर गॅस ठेवून आमटीला उकळी द्या। मंद आचेवर 10 मिनिटांनंतर गॅस बारीक करून आमटीला ठेवा। तर अशा पद्धतीने तुमची फिश करी तयार होईल। त्यानंतर एका प्लेटमध्ये फिश करीला सर्व करा। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।